Yes, sir. Okay, so I just we have discussed that in case of our if I want to store some information in the computer also, so it has certain sequence. कम्प्युटरला पण एक मेमरी असते आणि त्या मेमरीमध्ये स्टोअर करण्याकरता एक पॅटर्न आहे. जसं आपल्या ह्युमन ब्रेन मध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर होते इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोकेमिकल पल्सेस. जे न्यूरॉन्स असतात त्या न्यूरॉनच्या कॉन्टॅक्ट मध्ये सिनाप्सिस आहेत त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन. तसंच कम्प्युटरमध्ये जे इन्फॉर्मेशन स्टोअर होतं दॅट इज इन द फॉर्म ऑफ in the earlier days, if you are going to use hard disk and all these things, so in that case we are going to store the information digitally in the form of magnetic pulse. ओके, जसे जुन्या काळामध्ये कॅसेट्स असे ऑडिओ कॅसेट्स वगैरे होते त्यामध्ये मॅग्नेटिक टेप असायचा आणि त्या टेपवर इन्फॉर्मेशन स्टोअर केल्या जायची. नाउअडेज वी आर गोइंग टू यूज द सॉलिड स्टेट डिव्हाइसेस. सो बेसिकली what is going to be happen, so information is going to be stored in the form of say certain in the form of zeros and one. In case of computer your information is going to be stored in the form of zeros and ones, and if you want to retrieve that information, so you know the address. जसं आपण एक एक्झाम्पल बघितलं की आपल्या ब्रेनमध्ये पण इन्फॉर्मेशन स्टोअर झालेली आहे, पण ती जर मला रिट्रीव्ह करायची असेल कारण ब्रेनमध्ये तर प्रचंड इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत साधारणतः 16-17 वर्षात झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये कितीतरी ट्रिमेंडस इन्फॉर्मेशन स्टोअर केलेली आहे. तर आपण सगळी इन्फॉर्मेशन कशी बाहेर काढणार? तर मला जर त्या इन्फॉर्मेशनचा कीवर्ड माहिती पडला किंवा त्याचं जर लोकेशन माहिती असेल, ओके, एखाद्या गोष्टीचं लोकेशन जर माहिती असेल तर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन रिट्रीव्ह करता येतं. सिम्पल एक्झाम्पल जर द्यायचं असलं, तुमच्यापैकी किती लोकांनी आपल्या कॉलेजच्या लायब्ररीला व्हिजिट केलेलं आहे? हाऊ मेनी ऑफ यू हॅव व्हिजिटेड द लायब्ररी? नॉट कॉलेज ऑर एनी लायब्ररी. लायब्ररी किती लोकांनी बघितलेली आहे? बघितली आहे? हो सर. ओके, सो लायब्ररीमध्ये बुक्स असतात. ओके, आणि जर आपल्या कॉलेजच्या लायब्ररीची गोष्ट जर केली तर आपल्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये जर तुम्ही गेले तर ते बुक्स आहेत ना, लायब्ररीमध्ये साधारणतः आपल्या 35,000 बुक्स आहेत. 35,000 बुक्स आर देअर, ओके, ऑन एन ॲव्हरेज. सो इफ आय वॉन्ट अ पर्टिक्युलर बुक, मला त्या 35,000 पैकी एक स्पेसिफिक पुस्तक पाहिजे असेल तर ते पुस्तक सपोज आहे माझं मायक्रो कंट्रोलरचं घ्यायचं, आपल्याला 8051 मायक्रो कंट्रोलरचं एखादं पुस्तक घ्यायचं असेल मला लायब्ररीमधनं, तर 35,000 बुक मधनं तुम्हाला शोधायला जड जाईल. ओके, रॅन्डमली जर मी ठेवलेले आहे पुस्तकं, 35,000 पुस्तकं डायरेक्टली रॅन्डमली अशी कचऱ्यामध्ये सारखे ठेवून दिलेले, त्यातनं मी तुम्हाला सांगितलं की मला हे पुस्तक पाहिजे 8051 मायक्रो कंट्रोलर. ओके, सो इज इट पॉसिबल फॉर यू टू इझिली ट्रेस दॅट बुक? नो सर. ओके, म्हणजे त्याला भरपूर वेळ लागेल, कारण इफ यू आर लकी तर तुम्हाला पहिल्याच अटेम्प्ट मध्ये मिळून जाईल, आणि जर तुमचं लक नसेल फॅक्टर त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 35,000 पैकी 34,999 बुक्स रेफर केल्यानंतर काढल्यानंतर ते शेवटचं बुक्स ते असेल. ओके, बिकॉज व्हॉट, इट इज नॉट ऑर्गनाइज. ते ऑर्गनाइज नाहीये. ते ऑर्गनाइज नसल्यामुळे आपल्याला टाइम जास्त लागतोय त्या प्रोसेसला. मग आपण काय केलेलं आहे, लायब्ररीमध्ये ऑर्गनाइज केलेलं आहे. ऑर्गनाइज केलं म्हणजे कसं केलंय, सो आपण काय केलंय, कंपार्टमेंट्स केलेले आहेत. ओके, तुम्ही जर लायब्ररीमध्ये गेले तर तिथं काय दिसतंय तुम्हाला की वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत. सपोज यू आर गोइंग टू टेक पण एक्झाम्पल, ही माझी लायब्ररी आहे. ओके, आणि या लायब्ररीमध्ये असे रॅक्स आहेत. हे एक रॅक असेल, हे दुसरं रॅक आहे, हे तिसरं रॅक आहे. ओके, आणि हे चौथं रॅक आहे. मग हे सपोज असेल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, याच्यामध्ये सर्व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे पुस्तक आहेत. याच्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगचे सीएम आणि आय टीचे बुक्स असतील, याच्यामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे बुक्स, आणि याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे. ओके, सो फर्स्ट थिंग काय झालं आता तुम्हाला की दिस 8051 कोणाकरता आहे, इलेक्ट्रिकल इंजिनियर्स करताय. सो आपण पुढे सर्च करणार त्याला, वी आर गोइंग टू सर्च इन दिस वन. म्हणजे 35,000 जे बुक्स होते तुमच्याकडे, त्या 35,000 मधले सपोज 7,000 बुक्स इथे आहेत. ओके, ओके, इथं सपोज 8,000 बुक्स असतील, इथं 10,000 बुक्स आहेत, आणि उरलेले जे आहेत इथं 10,000 बुक्स आहेत. ओके, सो हे बुक्स आहेत. म्हणजे तुमचे एवढे बुक्स काय झाले आता स्किप झाले. तुम्हाला पुढे शोधायचं आहे या 7,000 बुक्स मध्ये. म्हणजे तुमचं बऱ्यापैकी वर्क काय झालं आता कमी. मग या 7,000 बुक्स मध्ये पण आपण ट्रॅक्स दिलेले आहेत, वेगवेगळे कपबोर्ड्स आहेत, त्याला सेक्शन्स आहेत. मग याच्यामध्ये तुमचे सेक्शन्स आहेत ना, हे पॉवर जनरेशनचे, दिस इज पॉवर जनरेशन. त्याच्यानंतर इथं जे असतील ते तुमचे ट्रान्समिशनचे असतील, ट्रान्समिशन वगैरे. त्यानंतर इथं जे बुक्स दिलेले आहेत ते मॅथमॅटिक्स वगैरेचे असतील, मॅथमॅटिक्स आणि ECN, इलेक्ट्रिकल सर्किट्स अँड नेटवर्क्स वगैरेचे बुक्स आहेत. आणि या इथच्या सेक्शन मध्ये सपोज काही बुक्स आहेत 8051 मायक्रो कंट्रोलर.
ओके. सो मग तुम्ही काय करणार, इथं सर्व याच्यामधले 7,000 बुक शोधण्यापेक्षा कुठे जाणार, डायरेक्टली या लोकेशनला. ओके. आणि त्यानंतर पण हे कपबोर्ड्स आहे. आता या कपबोर्ड्स मध्ये जरी बघितलं तुम्ही, कपबोर्ड्स मध्ये पण अशा रॅक्स आहेत. ओके. आता हा जो सेक्शन झाला, इथं मी त्याला रिट्रीव्ह केलं. आता या रॅक्स मध्ये परत बुक्स ठेवलेले आहेत आणि या प्रत्येक बुकला आणि त्या रॅकला एक नंबर दिलेला आहे. इथं प्रत्येक याच्यामध्ये काही बुक्स आहेत आणि त्या प्रत्येकाला नंबर आहे. आता हा जो नंबर असतो ना, तुम्ही जर बघितलं तर तुमच्या बुकवर आता काय दिसतोय, एक बारकोड असतो. नाव डेज वी आर गोइंग टू यूज बारकोड. ओके. किंवा तुमच्या बुक सोबत एक कार्ड असतं, त्या कार्डवर त्याचं लोकेशन दिलेलं असतं. सो विथ दॅट लोकेशन यू कॅन इझिली रिट्रीव्ह दॅट बुक्स. तुम्हाला माहिती पडलं की कपबोर्ड नंबर, इलेक्ट्रिकलच्या कपबोर्ड नंबर 5 मध्ये तिसऱ्या रॅक मध्ये ते बुक आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 5 नंबर कपबोर्ड रॅक नंबर 3 मध्ये ते बुक आहे. तर इथं तुम्हाला ते बुक्स इझिली मिळून जाईल. म्हणजे हे काय झालं, मला त्याचा ऍड्रेस, व्हॉट इज दिस, सो EE 0503 इट इज द ऍड्रेस. हा काय झाला, त्याचा ऍड्रेस झाला. आणि तो ऍड्रेस मला माहिती असल्यामुळे मी तिथे डायरेक्टली जाऊ शकतो. आणि तो जर ऍड्रेस माहिती नसेल आपल्याला, तर पॉसिबल आहे का बुक्सला इझिली शोधून काढणं? येस ऑर नो? नो सर. म्हणजे ऍड्रेस सर्वात महत्वाचा आहे. ओके. मग तो ऍड्रेस मध्ये काय की तुम्हाला पुस्तकाचं एकतर नाव माहिती असायला पाहिजे. आपण आता कम्प्युटर, आपल्या लॅबमध्ये एक सिस्टीम पण आहे लायब्ररीमध्ये, की तुम्ही बुक्सला आहे ना त्याच्या ऑथरच्या नावाने किंवा मग पब्लिकेशनच्या नावाने किंवा बुकच्या टायटलनी सर्च करू शकता. ओके. सो मग आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन पाहिजे. तसंच आपल्या ब्रेन मधलं जर इन्फॉर्मेशन आपल्याला सर्च करायची किंवा ती रिट्रीव्ह करायची असेल, सो इफ यू वॉन्ट टू रिट्रीव्ह द इन्फॉर्मेशन इन अवर ब्रेन, सो वी वॉन्ट सम कीवर्ड्स. कारण आपल्या ब्रेनमध्ये जर इन्फॉर्मेशन स्टोअर होते, तुम्हाला ऍड्रेस माहिती नाही कुठे स्टोअर झाली. इव्हन आपण कम्प्युटरमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये, सपोज इन युअर मोबाईल यू हॅव 16 GB ऑफ स्पेस किंवा 32 GB, 64 GB स्पेस आहे. तुमच्या मोबाईलमध्ये 64 GB स्पेस आहे. ओके. आता सपोज आपल्या प्रत्येक इच अँड एव्हरी वन इज गोइंग टू यूज द स्मार्टफोन, आणि त्या स्मार्टफोनमध्ये तुमचं जो स्पेस आहे त्याच्यामध्ये 64 GB चा स्टोरेज स्पेस आहे. त्या 64 GB च्या स्टोरेज स्पेस मध्ये तुम्ही फोटो स्टोअर केलेले आहेत. ओके. काही डॉक्युमेंट स्टोअर असतील तुमचे. ओके. काही व्हिडिओज असतील आणि काही सॉंग्स असतील. नॉर्मली प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये या गोष्टी असतात, फोटो, डॉक्युमेंट्स, व्हिडिओ, सॉंग्स वगैरे आहेत. आता याच्यामध्ये मला एक्झाम फॉर्म आता तुम्ही फिल करत आहेत, किंवा मग सपोज यू वॉन्ट सर्टन फोटो, तुम्हाला एक फोटो रिट्रीव्ह करायचा आहे. आता त्या याच्यामध्ये आपण काय करतो, मेमरीमध्ये नॉर्मली वी आर गोइंग टू ऑर्गनाइज इन द फॉर्म ऑफ फोल्डर्स. ओके. तुम्ही जी कम्प्युटरची किंवा तुमच्या मोबाईलमध्ये जी मेमरी आहे त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर करण्याकरता आपण काय करतो, त्याला सेगमेंटाइज करतो, त्याला कॅरेक्टराइज करतो. आणि ते कशामध्ये करतो, फोल्डर्स बनवतो त्यामध्ये. ओके. सो वी आर गोइंग टू क्रिएट डिफरंट फोल्डर्स. किंवा तुमच्या याच्यामध्ये ऑटोमॅटिकली फोल्डर पण क्रिएट होतं. तुम्ही जर गॅलरीमध्ये गेले मोबाईलच्या, सो गॅलरीमध्ये एक कॅमेरा नावाचं फोल्डर असतं, त्यानंतर स्क्रीनशॉट नावाचं फोल्डर आहे, व्हॉट्सअप नावाचं फोल्डर आहे. असे वेगवेगळे फोल्डर्स असतात. आणि सपोज मला मी फोटो काढलेले असतील माझ्या याच्यामध्ये, सो विथ द हेल्प ऑफ AI, आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुमच्या मोबाईलमध्ये असल्यामुळे काय होतं, की तुम्ही जे कॅमेराने फोटो स्नॅप हे करतात, ते ऑटोमॅटिकली दे आर गोइंग टू ऑर्गनाइज इन द फॉर्म ऑफ डेज. कधी घेतलेले होते त्यानुसार ते ऑर्गनाइज पण होऊन जातात. सपोज मला फोटो काढलेला असेल मी 1 मेचा, सो आय हॅव टू जस्ट गो इन टू माय गॅलरी, अँड गॅलरीमध्ये 1 मेला मी सर्च केला की मला तो फोटो मिळून जाईल. और इफ यू वॉन्ट टू जस्ट फाइंड आउट सम सॉन्ग, ओके, सम फेवरेट सॉन्ग इज देअर, तुमचं एखादं फेवरेट सॉन्ग असेल, ओके, इन माय सेलफोन आय हॅव स्टोअर 1000 सॉन्ग. माझ्या फोनमध्ये जवळपास मी 1000 सॉन्ग स्टोअर केलेले आहे, आणि त्यातलं मला एक पर्टिक्युलर सॉन्ग प्ले करायचंय. सपोज आय वॉन्ट टू प्ले द सॉन्ग इन द समर ऑफ 69. ओके. इन द समर ऑफ 69 आय वॉन्ट टू प्ले द सॉन्ग, आणि इट हॅज 1000 सॉन्ग. So it is quite difficult for me to just find out the particular this song in the summer of 69 over here. So what I am going to do, in the search bar I am going to place the word in the summer of 69. So it will automatically go to that location and open this one. So basically what happened, address is very important. Okay, and this address can be typed in different manners. So keyword पण असू शकतो, जसं आपण क्लासमध्ये जस्ट डिस्कस केलं, की मी सपोज एक वर्ड प्रोनाउन्स केला, मिसमॅच डे, तर तुमच्या काहीतरी मेमरी ऍक्टिव्हेट झालेले असेल. हॅव पार्टिसिपेट इन द गॅदरिंग. तुम्ही गॅदरिंग बघितलेली आहे का कॉलेजची कधी आपली? आय थिंक झालीच नसेल तुम्ही जॉईन केल्यानंतर. बघितलेली सर. बघितले. सपोज त्या गॅदरिंग मधला एखादा इव्हेंट जर आठवला, आपण त्याचा कीवर्ड घेतला, सो दॅट थिंग इज गोइंग टू बी कम इन टू युअर माइंड.
Okay, so that thing will come into your mind. Or if I am going to use the keyword accidentच्या रिलेटेड काहीतरी तुमच्या माइंडमध्ये पॉपअप होतं इन्फॉर्मेशन आणि पुढचं मागचं सर्व त्या गोष्टी तुमच्या माइंडच्या समोर येतात. सो these keywords or these addresses can be very important if I want to retrieve the data. So in the same manner, if I want to retrieve the data from the computer memory, I must know the address. आणि त्याकरता मेमरी म्हणजे काय? सो मेमरी इज नथिंग बट द स्पेस इन विच आय एम गोइंग टू स्टोअर सर्टन डेटा. मग मेमरी म्हणजे काय? सो मेमरी इज नथिंग बट अ space. Okay, so it is basically a blank space. Memory is your blank space in which you are going to store certain data, and that data is stored in the form of say zeros and ones in case of your computers. Okay, इथं जो डेटा आहे तो झिरोज वन. सपोज मग आता हे एक माझं मेमरी लोकेशन आहे, तर मेमरी सेगमेंटाइज केलेली असते, त्याला असे वेगळे पार्ट्स आहेत आणि प्रत्येक पार्टला एक ऍड्रेस आहे. ओके, and that address will start with 0, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ओके, हा झाला माझा रेजिस्टर, हा झाला रेजिस्टर. ओके, तर हा R0 रेजिस्टर मध्ये 7 पार्ट्स आहे. मग तसा R1 आहे, R2 आहे, R3 आहे, ह्याचे रेजिस्टर्स आणि मग त्याचे परत स्पेस आहेत. किंवा 7 नंतर तुम्हाला कंटिन्यू जर करायचं असेल 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 like that one. These are the memory location. And if I want to if I want know the location, I can easily retrieve. I want to retrieve the data which is stored at memory location 10. So मी काय करेल, मी इथं मेमरी लोकेशन काय देईल त्याचं 10 आणि मेमरी लोकेशन 10 दिल्यानंतर तिचा डेटा मला काय करता येईल, बाहेर काढता येईल. सो इफ आय नो द लोकेशन्स, आय कॅन इझिली रिट्रीव्ह द डेटा विच इज गोइंग टू बी स्टोर्ड ओव्हर देअर, व्हॉट एव्हर द डेटा इज अवेलेबल ॲट दिस स्पेस. सिम्पल एक्झाम्पल, तुमच्या घरामध्ये कपबोर्ड असतं, त्या कपबोर्ड्समध्ये पण पार्टिशन असतात ज्यामध्ये तुम्ही तुमचे बुक्स किंवा कपडे वगैरे ठेवतात. तर त्या पार्टिकलमध्ये पण तुम्ही ऑर्गनाइज करून ठेवतात. ओके, शर्ट्स असतील एका साईडला, त्यानंतर तुमचे कॉलेजचे काही डॉक्युमेंट्स असतील ते एका फाईलमध्ये तुम्ही फोल्डर करून ठेवलेले असणार, काही ते बँकेचे पासबुक्स वगैरे असतील ते एका. सो विथ दॅट यू कॅन इझिली रिट्रीव्ह द डेटा. ओके, किंवा किचनमध्ये पण तुमचे आई वगैरे जे असेल ते किचनमध्ये पण आहे ना, त्यांचे असे रॅक्स असतात, त्या रॅक्समध्ये वेगवेगळ्या टाईपचे असे कंटेनर्स असतात. इन दोज कंटेनर्स दे आर गोइंग टू स्टोर. सो इफ अँड दे आर गोइंग टू पुट, इफ ऑल दीज आर सेम स्ट्रक्चर जर सर्वांचं सेम असेल तर ते काय करतात, त्याला ऍड्रेसिंग देतात. मग त्याच्यावर लेबल असेल, ओके, याचं असेल राईस लेबल असेल किंवा याचं असेल शुगर लेबल असेल, इथं तुमचं असेल सपोज व्हीट. So they are given to. So with this label you can easily identify the location of that particular thing that we want to retrieve. So organizing of the memory is very important, and in your cell phone also, in day to day life also, we are going to organize the memory. मग आता ही जी मेमरी आहे ना, तर या दोन टाईपच्या मेमरी आहे आपल्या 8051 ला. ज्या मेमरी आहे, दीज आर टू टाइप्स. वन इज युअर प्रोग्राम मेमरी अँड सेकंड वन इज युअर डेटा मेमरी. So program memory means your ROM, read only memory, and data means your memory means your RAM, random access memory. So you have 4 kilobytes of program memory and we have 128 bytes of RAM memory or data memory. ये 4 kilobytes है, but it can be extended up to 64 kilobytes. Okay, where 4 kilobyte is my internal memory plus I can add external 60 kilobyte. So what I will get? I will get the 64 kilobytes of memory. This is the maximum memory which can be interface. So internal memory जी आहे ना तुमची 8051 ला, ती किती आहे, 4 किलोबाईटची आहे. ओके, त्याचा ऍड्रेसिंग कुठनं चालू होतं, आता मेमरीला आपण बघितलं, मेमरीचं ऍड्रेसिंग जे चालू होतं, मेमरी लोकेशन, ते चालू होतात 0 पासनं. ओके, आता सपोज मेमरी म्हणजे काय आपण डिस्कस केलं, मेमरी इज नथिंग बट द स्पेस. मेमरी काय, एक स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये आपण काहीतरी डेटा ठेवणार आहे. तर जो पहिला स्पेस आहे त्याचं लोकेशन काय आहे, 0000. याच्यामध्ये कंपार्टमेंट्स असेल, या कंपार्टमेंटमध्ये काहीतरी डेटा असेल, याचं मेमोरेशन आहे 0000. हे असेल 01, 02, 03, 04, 05, 06, 07, 08, 09 अप टू दिस वन. आणि दिस इज मेजर इन हेक्साडेसिमल. सो हेक्साडेसिमल F, कारण 9 नंतर काय येणार आहे, ABCDEF, आणि F नंतर तुमचं 10, 11, 12, 17, 17, 18, 19, 19 नंतर 1F. ओके, सो इट इज 0F नंतर 1F नंतर that is going to be repeated over here. ओके, सो 00 पासनं तुमचं कसं येईल, 000F, मग 00FF, like that one, and last you are getting FFFFH. So we have total 4 kilobytes of memory. ओके, इंटरनल मेमरी माझी किती आहे, 4 किलोबाईट्स आहे. आणि ती मेमरी मला एक्सटर्नल, जर माझा प्रोग्राम याच्यामध्ये जर होत नसेल,
तर मला एक्सटर्नल मेमरी इंटरफेस करावं लागतं अँड दॅट ॲडिशनल मेमरी कॅन बी 60 किलोबाइट्स. जसं तुमच्या मोबाईलमध्ये जर 16 GB इंटरनल मेमरी आहे अँड इफ यू डोंट have the sufficient space for storing your data, then you can use the additional memory card. तुम्ही मेमरी कार्ड त्याला ऍडिशनल सपोर्ट करू शकता. मग 4 GB, 8 GB, 16 GB, 32 GB, 64 GB, 128 GB चा कुठलाही मेमरी कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्लेस करू शकता. बट देर इज वन प्रॉब्लेम वेन यू आर गोइंग टू एक्सटर्नली कनेक्ट द मेमरी कार्ड. मेमरी कार्ड काय आपण बाहेरून टाकतोय. इंटरनल मेमरी आणि एक्सटर्नल मेमरी डिफरंट आहे. ओके, इंटरनल मेमरी काय आतमध्येच असल्यामुळे त्याला स्पीड जास्त मिळतो आणि एक्सटर्नल मेमरी जेव्हा मी इंटरफेस करतो सो आय रिक्वायर्ड ॲडिशनल वायरिंग अँड ऑल दिस थिंग. सो व्हॉट हॅपन माय speed will somewhat less as compared to your internal memory. Okay, so your external memory can be accessed with the help of this one. तुम्ही याच्यापासून एक्सटर्नल मेमरी पण ऍक्सेस करू शकता. टोटल मेमरी इज 64 KB kilobytes. Okay, so basically what is going to do, a memory is nothing but what? Memory is simply a space in which I'm going to store certain amount of data and this space has the unique address. Okay, so your 8051 has the internal program memory of 4K size and if needed an external memory can be added by interfacing of 60K maximum. So the total memory 64 kilobytes of memory size is available for 8051 microcontroller. By default जी तुमची पिन आहे ना EA pin should be connected to VCC so that extra instructions are fetched from internal memory initially. आपण नॉर्मली जे यूज करतो आपण ते इंटरनल मेमरी आहे. ओके, आणि इंटरनल मेमरी मधनच आपला प्रोग्राम आधी स्टोर असेल. सो व्हॉट यू आर गोइंग टू बाय डिफॉल्ट यू आर गोइंग टू कनेक्टेड टू द VCC. इफ यू आर गोइंग टू सी EA आहे ना, EA डोक्यावर एक असं बार आहे. सो EA बार मीन्स व्हॉट, इट इज ऍक्टिव्ह अँड इट इज लो. हे जर याची व्हॅल्यू 0 असेल तर ऍक्टिव्ह असेल. ओके, सो दॅट्स वाय वी आर गोइंग टू कनेक्ट टू द VCC मीन्स इट इज अनऍक्टिव्ह. या पिनला आपण काय केलेलं आहे, अनऍक्टिव्ह केलेलं आहे. वी आर कनेक्टेड इट टू द 1. Okay, when the limit of the internal memory that is 4K is crossed, जर माझा प्रोग्रामची साईज याच्यापेक्षा जास्त असेल so control will automatically transfer to the external memory. Okay, so this my control will directly transfer to the external memory. Control will automatically move to the external memory to fetch the remaining instruction. If programmer want to fetch instruction from external memory only, जर एखाद्या प्रोग्रामरनी पूर्ण प्रोग्राम इथं स्टोअर केलेला आहे, इंटरनल मेमरीमध्ये प्रोग्रामच नाहीये, तर तो या पिनला ग्राउंडला कनेक्ट करून देईल. ओके, VCCच्या ऐवजी इथं जर ग्राउंडला कनेक्ट केलं तर माझी इंटरनल मेमरी बायपास होईल आणि फक्त एक्सटर्नल मेमरी ग्राउंड म्हणजे प्रोग्राम मध्ये. ओके, सो एक्सटर्नल मेमरी कम्स इन टू द पिक्चर. इज इट क्लिअर? ओके, लक्षात येते. सिंपल याच्यात लक्षात घ्यायचं की आपल्या 8051 ला इंटरनल मेमरी 4 किलोबाइटची आहे. ओके, पण एखाद्या वेळेस माझ्या प्रोग्रामची साईज जर मोठी असेल तर मला एक्सटर्नल मेमरी यूज करावं लागतं. सो आय कॅन यूज द एक्सटर्नल मेमरी इन दॅट केस. मग त्या केसमध्ये माझा काही प्रोग्राम इंटरनल मेमरीमध्ये असू शकतो, काही एक्सटर्नल मेमरीमध्ये पण जाईल. ओके, आणि जर तुम्हाला इंटरनल मेमरीपासून प्रोग्राम ऍक्सेस करायचा असेल तर EA पिनला VCC ला कनेक्ट करायचं. So that initially it will execute the program from internal memory and once the internal memory limit is crossed it will go towards the external memory. Okay, second thing is that if I have completely stored my program into the external memory तर त्यामध्ये त्या केसमध्ये इंटरनल मेमरीचा रोलच नाहीये, मग मी EA ला ग्राउंडला कनेक्ट करेल. ओके, ग्राउंडला जर कनेक्ट केलं सो इन दॅट केस माय एक्सटर्नल मेमरी कम्स इनटू द पिक्चर दॅट वॉज शोन इनटू द सेकंड डायग्राम. या फर्स्ट डायग्राम मध्ये काय आहे की तुमच्या दोन्ही मेमरी आहेत, इंटरनल आणि एक्सटर्नल, आणि या केसमध्ये आपण काय केलेलं आहे, फक्त एक्सटर्नल मेमरीज यूज करतोय. ओके, सो दिस इज ऑल अबाउट युअर प्रोग्राम मेमरी. ओके, and just we have discussed memory is nothing but what is the memory? It is a simply space in which I am going to store certain data आणि त्या स्पेसला प्रत्येक लोकेशनला एक ऍड्रेस आहे. त्या प्रत्येक लोकेशनचा एक स्पेसिफिक ऍड्रेस आहे आणि त्या ऍड्रेसमुळेच आपण तिथला डेटा रिट्रीव्ह करू शकतो. आणि दुसरा सर्वात कॉमन विचारला जाणारा प्रश्न एक्झाम मध्ये जो आहे, सो डेटा मेमरी. ओके, डेटा मेमरीचं ऑर्गनायझेशन. सो बेसिकली डेटा मेमरी मीन्स युअर रॅम मेमरी, random access memory. So my 8051 has 128 byte of internal memory RAM. याला 128 बाईटचा रॅम आहे. त्या 128 बाईट रॅम इज डिवायडेड इनटू 4 पार्ट्स. ओके, ते 128 ला आहे ना, हे आहे रजिस्टर बँक. दिस इज माय रजिस्टर बँक आणि या रजिस्टर बँक मध्ये 4 रजिस्टर आहे, R0, R1, R2 and R3. Okay, and each register bank consists of 8 register. ओके,
आता हे जे आहेत ना, ही रजिस्टर बँक दिसते ना तुम्हाला, याच्यामध्ये 4 रजिस्टर्स बँक आहेत. 1 2 3 4. सो जस्ट assume that it is of equal size. So ओके, ही जी रजिस्टर बँक आहे ना, ही टोटल जनरल पर्पज रजिस्टर्स आहेत, त्याच्यामध्ये 4 रजिस्टर बँक आहे. ही माझी R0 झाली, ही R1, दिस इज माय R2 अँड R3. R0, R1, R2 अँड R3. आणि R0 जे असेल किंवा प्रत्येक रजिस्टर बँक्समध्ये परत आहे ना 8 रजिस्टर्स आहेत. R0, R1, R2, R3, R4, R5, R6 अँड R7. ओके, प्रत्येक रजिस्टर बँक मध्ये R0, R1 to R7 रजिस्टर आहे. आता या प्रत्येक रजिस्टर मध्ये परत 8 सेगमेंट आहे. 1 2 3 4 5 6 7 8. सो इट इज R0 means 0 1 2 3 4 5 6 7. Okay, so each register bank consists of 8 registers and each register consists of 8 बिट्स. ओके, प्रत्येक रजिस्टर 8 बिट रजिस्टर आहे. या रजिस्टर बँकचा जो प्रत्येक रजिस्टर आहे तो 8 बिट रजिस्टर आहे. मग ह्या ज्या रजिस्टर बँक आहेत त्या रजिस्टर बँकची साईज किती झाली? 8 बिट आहेत त्या. सो इट इज इच रजिस्टर कन्सिस्ट ऑफ 8 बिट. सो इट मे बी 32. रजिस्टर बँक मधले जे रजिस्टर आहे ते 32 बाईटचे झालेत रजिस्टर. त्याच्यानंतर त्याची जी साईज जर बघितली मी, तर रजिस्टर बँक 0 जी आहे ना, सो दिस इज माय रजिस्टर बँक. हा 00 पासून R0 रजिस्टर बँक, RB0. ओके, देन RB1 रजिस्टर बँक 1, देन RB2 रजिस्टर बँक 2 अँड दिस वन इज RB3 रजिस्टर बँक 3. ओके, आता रजिस्टर बँक 1 जी आहे याच्यामध्ये 8 रजिस्टर्स आहेत. रजिस्टर बँक 0 मध्ये परत 8 रजिस्टर आहेत. त्या 8 रजिस्टर कसे आहेत? R0, R2, R3, R4, R5, R6, R7. तो हा R7 रजिस्टर झाला, हा R0. सो इट्स गो फ्रॉम 00H टू 07H. ओके, रजिस्टर बँक 0 चे जे ऍड्रेस आहेत, रजिस्टर बँक 0 ची जी ऍड्रेस आहेत ते कुठनं चालू होतात? 00 पासून आणि कुठे संपतात? 07. ओके, म्हणजे याचे जे मेमरी लोकेशन आहे रजिस्टर बँक 0 चं मेमरी लोकेशन स्टार्ट होतं 00 ऍड्रेस पासून आणि संपतं 07 ला. 08 पासनं ओके ते 0F पर्यंत 08 टू 0F रजिस्टर बँक 1 येतं. रजिस्टर बँक 1 मध्ये परत 8 रजिस्टर्स आहेत. ओके, मग त्याचा 8 9. ओके, आता याच्यामध्ये 10 येत नाही. रिमेंबर, वी आर गोइंग टू यूज हेक्साडेसिमल नंबर सिस्टीम. ऍड्रेसिंग मोड मध्ये आपण जी नंबर सिस्टीम यूज करतो ती नॉर्मली कुठली आहे? हेक्साडेसिमल. 9 नंतर काय येणार आहे? A, त्यानंतर B, C, D, E and this one is your F. So इथचा जो येणार आहे ना तो 0F. ओके, F नंतर तुमची तिसरी रजिस्टर बँक चालू होते, ती चालू होते F नंतर काय? 10. ओके, म्हणजे तुमचं हे 16 झालेले आहेत आता. सो इट इज 10. सो हिअर इट इज 10. रजिस्टर बँक 3 जी आहे ना ती 10. रजिस्टर बँक 2 जी आहे ती 10 पासून स्टार्ट होऊन 17 आणि रजिस्टर बँक 18 पासून 1F पर्यंत. सो यू कॅन सी ओव्हर हिअर, इथं तुम्हाला दिसेल की रजिस्टर बँक ज्या दिलेल्या आहेत त्यांनी 00 टू 1F पर्यंत दिलेले आहेत. सो दीज आर युअर actually how they are going to be divided. So 8051 has 128 bytes of internal data memory. 8051 ला 128 बाइटची इंटरनल डेटा मेमरी आहे. इट अलाउज इंटरफेसिंग एक्सटर्नल डेटा मेमरी up to size of 64K. So the total size of data memory of 8051 is 64K. Okay, so त्याच्यामध्ये therefore 3 separate division. We are not going to externally connect this way. So याच्यामध्ये आपण काय करतो नॉर्मली? रजिस्टर बँक ही जी 128 बाइट मेमरी आहे ही 3 पार्ट मध्ये डिवाइड झालेली आहे. पहिला जो काय आहे तो रजिस्टर बँक आहे. रजिस्टर बँक फॉर्म द लोएस्ट 32 बाइट्स ऑफ द इंटरनल मेमरी. ओके, जे सर्वात खालचे जे 32 बाइट्स आहेत तुमची 32 बाइट, ही जी मेमरी आहे ही कशाची आहे? रजिस्टर बँक. ओके, रजिस्टर बँक्स कुठल्या आहेत तुमच्या? RB0, RB1, RB2 अँड RB3. अशा 4 रजिस्टर बँक्स आहेत आणि प्रत्येक रजिस्टर बँक आहे 8 बाइटची. 8 बाइट 8 बाइट 8 बाइट 8 बाइट. सो वी आर 32 बाइट्स ऑफ मेमरी. ओके, त्यानंतर तुमचा जो सेकंड पार्ट येतो आणि प्रत्येक जो रजिस्टर बँक आहे त्या रजिस्टर बँक मध्ये परत आहे ना 8 रजिस्टर्स आहेत. ओके, त्याच्यामध्ये 8 रजिस्टर R0 टू R7 अँड ऑल दीज आर 8 बिट रजिस्टर.
ऑल दीज आर 8 bit register. So totally it has 8 byte of information. म्हणजे हा एक 1 byte आणि हा 1 byte. So 1 8 byte we are going to combine 8 byte of information. So register bank from the lowest, and there are 4 register bank designated R0, R1, R2 and R3. Each bank has 8 registers which are designated as R0 to R7. प्रत्येक बँक मध्ये परत 8 रेजिस्टर्स आहेत आणि त्यांना कशाने डिनोट करतो आपण R0 पासून R7. At a time, only one register bank is selected for operation, and the register inside the selected banks are accessed using the memories R0, R1. एका वेळेस आपल्याला कुठली पण एकच रजिस्टर बँक यूज करता येतं. वी कॅनॉट यूज मल्टिपल रजिस्टर बँक ॲट अ टाइम. ओके, एका वेळेस आपण एकच रजिस्टर बँक यूज करू शकतो आणि त्यातले जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर त्याचे जे आपण रजिस्टर्स आहेत त्या रजिस्टरचं नाव जर टाकलं तर ती इन्फॉर्मेशन आपल्याला बाहेर मिळते किंवा वी कॅन रिट्रीव्ह दॅट इन्फॉर्मेशन from that by placing the name of that particular register. By default register bank 0 is selected. म्हणजे सिस्टीम जेव्हा स्टार्ट होतं तेव्हा तुमची बाय डिफॉल्ट रजिस्टर बँक 0 चालू असतं and that's why your program is always start with the memory location 00. ओके, दुसरा जो आहे bit addressable area. The bit addressable areas of 8051 is usually used. ओके, सो जो बीट ॲड्रेसेबल एरिया असतो ना, आता सपोज इथं आपण एक केलं, हा आहे माझं एक बाईट. सॉरी, दिस कन्सेप्ट आर इम्पॉर्टंट ओव्हर हियर. ओके, हा माझा एक रेजिस्टर आहे. ओके, हा रेजिस्टर 0 आहे. या रेजिस्टर 0 मध्ये आहे ना 8 बीट असतात. ओके, सो इट इज B0, B1, B2, B3, B4, B5, B6 and B7. Okay, so it has 8 bit. 8 bit means your 1 byte. आता काही जे रेजिस्टर्स असतात ते बाईट ॲड्रेसेबल असतात. म्हणजे तुम्हाला या रेजिस्टरला प्रोग्राम करायचा असेल सो तुम्ही याची एक पर्टिक्युलर बीट चेंज नाही करू शकत. तुम्हाला टोटल व्हॅल्यूज चेंज करावं लागेल. सपोज याच्यामध्ये मी मूव केलं, याच्यामध्ये सपोज आय हॅव मूव FFH R0 इज इक्वल टू FFH ही इन्फॉर्मेशन टाकले मी. सो काय येईल याच्यामध्ये, F मीन्स युअर 11. सो 1 2 3 4 5 6 7 8. सो आय हॅव वन ॲडिशनल थिंग ओव्हर हियर. एक जास्तीचं झालं याच्यामध्ये. ओके, आता याच्यामध्ये आपण काही डेटा देऊया. FF मीन्स व्हॉट, F मीन्स युअर 1111. ओके, F म्हणजे तुमचा 1111 1111 आणि 1111 म्हणजे ही जे आहे ना हा झाला बाईट ॲड्रेसेबल. म्हणजे एकाच वेळेस तुम्ही जर केलं ना तर टोटल 8 बीटच्या 8 बीट चेंज होतात. ओके, ऑल द बीट्स आर गोइंग टू बी चेंज ॲट अ टाइम. सो इट इज कॉल्ड एज द बाईट ॲड्रेसेबल. आणि दुसरा आहे बीट ॲड्रेसेबल. बीट ॲड्रेसेबल म्हणजे मी प्रत्येक पर्टिक्युलर बीटचं लोकेशन चेंज करू शकतो. आता ही बीट 0 आहे, ही बीट 1 आहे, बीट 2 आहे. मला जर एका बीटचं हे करायचं असेल तर मी ते काय करू शकतो, RB. ओके, सो RB2 इज इक्वल टू 0 जर मी केलं तर मला फक्त ही व्हॅल्यू चेंज करता येईल. इफ आय रिटर्न, ओके, जस्ट फॉर द सेक ऑफ अंडरस्टँडिंग दॅट यू आर गोइंग टू डू, ऍक्च्युअली द इन्स्ट्रक्शन्स आर डिफरंट. RB2 जर 0 केलं तर ही व्हॅल्यू फक्त 0 होईल, बाकी व्हॅल्यूला ते काहीच चेंज करणार नाही. All remaining values remain unaffected. Only that particular value is going to change. So I have changed the value of particular bit. So that is called as bit addressable area. म्हणजे एक बीट पर्टिक्युलरली जर चेंज करायची असेल मला किंवा प्रत्येक बीट मधला डेटा जर तुम्हाला खेळायचा असेल सो यू कॅन यूज द बीट ॲड्रेसेबल एरिया. अँड दॅट बीट ॲड्रेसेबल एरिया स्टार्ट फ्रॉम युअर 20 to 2F. ओके, आणि याचा जो आहे तो 00 to 1F आहे. सो रेजिस्टर बँक आपण बघितलं. आता बीट ॲड्रेसेबल एरिया दुसरं. द बीट ॲड्रेसेबल एरिया ऑफ 8051 इज युजली यूज टू स्टोअर व्हेरिएबल्स. याच्यामध्ये आपण काय यूज करतो, व्हेरिएबल. सो बेसिकली व्हॉट इज व्हेरिएबल, देर आर टू थिंग्स. वन इज कॉल्ड एज कॉन्स्टंट अँड सेकंड वन इज कॉल्ड एज व्हेरिएबल. व्हेरिएबल मीन्स व्हॉट, हुज व्हॅल्यू इज गोइंग टू चेंज. एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू जर चेंज होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, व्हेरिएबल. आणि एखाद्याची व्हॅल्यू चेंज होत नाही तर तो काय झाला तुमचा, कॉन्स्टंट. Okay, so the bit addressable area of 8051 is used to store the bit variable
the bit addressable area is formed by 16 byte next to register bank. आता ह्या पण किती आहे तुमचा 16 बाईटचा स्पेस आहे. हा किती होता 32 बाईट. ओके, हा जो होता 32 बाईट हा झाला 16 बाईट. 16 बाईटचा स्पेस तो कुठनं चालू होतो? इट विल स्टार्ट विथ 20H अँड एंड अप टू 2FH म्हणजे 128 बाईटचा टोटल 128 बाईटचा तो किती येतो 20H to 2FH. Bit addressable area is mainly used to store bit variable for application program. Whatever the program you are going to run, in that when the program is executing at that time some temporary variables are going to be generated. These temporary variables are going to be stored into the bit addressable area. And the last one is the scratchpad area. शेवटचा जो तुमचा आहे त्याच्यामधला तो कोणता आहे स्क्रॅचपॅड. त्या स्क्रॅचपॅड मध्ये काय सो दिस कॅन बी जनरल पर्पज काही याच्याकरता आपण यूज करू शकतो. आणि हा आहे 80 बाईट्स. हा तुमचा टोटल हा बरा मोठा एरिया आहे बराच मोठा एरिया. दिस इज 80 बाईट. हा 30 पासून चालू होतो 7FH पर्यंत. द स्क्रॅचपॅड एरिया इज द अप्पर 80 बाईट्स विच इज यूज फॉर जनरल पर्पज स्टोरेज. तुम्हाला काही जरी डेटा स्टोअर करायचा असला तर तुम्ही इथे स्टोअर करू शकता. स्क्रॅचपॅड एरिया इज 30H to 7FH. दिस इन्क्लूड स्टॅक 2. याच्यामध्ये स्टॅक पण आलेला आहे तुमचं याच्यात. ओके, नाउ सो व्हॉट इज स्टॅक? लक्षात येते? आर यू गेटिंग द से डेटा मेमरीचं लक्षात आलंय? डेटा मेमरी इज डिवाइडेड इनटू 3 पार्ट्स. वन इज रजिस्टर बँक, second is called as bit addressable area, and third one is called as the scratchpad area. Register banks, these things are going to be clear when you are going to discuss the programming. ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या बऱ्यापैकी आणखी क्लिअर होतील जेव्हा आपण प्रोग्रामिंग डिस्कस करणार आहे. तोपर्यंत हे लक्षात राहू दे. रॅम जो आहे इंटरनल रॅम इज डिवाइडेड इनटू 3 पार्ट्स. वन इज द जनरल पर्पज रजिस्टर दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज द रजिस्टर बँक. दूसरा बीट एड्रेसेबल एरिया and third one is your scratchpad area or it is called as the general purpose area. So my register bank's total size is 32 bytes, bit addressable is 16 bytes and general purpose of scratchpad area is 80 bytes. Okay, then next that we are going to discuss is stack. What is meant by stack? So basically stack is nothing but the section of RAM used by the CPU to store information temporarily. Okay, आपल्या याच्यामध्ये टेम्पररी इन्फॉर्मेशन स्टोअर करण्याकरता सीपीयू काही एरिया यूज करतो, सीपीयू काही मेमरी यूज करतो, दॅट इज कॉल्ड एज स्टॅक. ओके, so this stack is normally used to store the information temporarily. This information could be data or address. आता स्टॅक मध्ये जी इन्फॉर्मेशन स्टोअर होणार आहे ती मे बी डेटा असू शकतो किंवा तो एखाद्या नवीन गोष्टीचा ऍड्रेस पण असू शकतो. ओके, द सीपीयू नीड्स दिस स्टोरेज एरिया सिन्स देर आर ओनली लिमिटेड नंबर ऑफ रेजिस्टर. आता सीपीयू मध्ये काय नंबर ऑफ रेजिस्टर्स खूप कमी आहेत त्यामुळे तो काय यूज करतो स्टॅक यूज करतो. सो दिस बेसिकली अ स्टॅक इज नथिंग बट द मेमरी लोकेशन. ओके, एक मेमरी लोकेशन आहे 1 बाईटचं. त्या मेमरी लोकेशन मध्ये सीपीयू काहीतरी डेटा स्टोअर करतो इन द फॉर्म ऑफ झिरोज अँड वन्स. सो दॅट मे बी डेटा or it is address. Address of what? कशाचा ऍड्रेस? द ऍड्रेस वेअर द डेटा इज स्टोअर. ओके, त्या स्टॅक मध्ये डायरेक्टली डेटा असू शकतो किंवा जिथं डेटा स्टोअर केलेला आहे त्याचा ऍड्रेस पण त्या स्टॅक मध्ये असू शकतो. CPU needs this storage area since it has the limited number of register. So if आता CPU ला स्टॅक वरचा डेटा जर घ्यायचा असेल किंवा स्टॅकला डेटा सप्लाय करायचा असेल सो त्याकरता काही इन्स्ट्रक्शन आहेत. ओके, सिम्पली. ओके, सो आता आहे ना say this is the area in which I want to store certain data. Okay, हा माझा स्टॅक आहे म्हणजे स्टॅक इज नथिंग बट सर्टन एरिया मेमरी लोकेशन. आता या मेमरी लोकेशन वर मला डेटा प्लेस करायचा आहे. सो प्लेस करण्याकरता मला काय करावं लागेल याच्यामध्ये डेटा फोर्स करावं लागेल आणि त्याला म्हणतात पुश. वेन आय एम गोइंग टू पुश, ओके, मी त्याला जर लोटला डेटा तर तो त्या स्टॅक मध्ये स्टोअर होऊन जाईल. सो इफ आय वॉन्ट टू स्टोअर द डेटा इन टू द स्टॅक दॅट इज कॉल्ड एज द पुश ऑपरेशन. ओके, push instruction is used to store the data into the stack. And if I want to get the data, okay, store or place. If you want to place the data or store the data into the stack, then you have to use push instruction. And if you want to get the data from the stack, then you have to use pop instruction. Okay, pop instruction ने stack पासनाचा डेटा आपण बाहेर घेऊ शकतो आणि push instruction ने we can send the data to the stack. Is it clear?
लक्षात येते? स्टॅक म्हणजे काय? स्टॅक इज अ मेमरी लोकेशन. त्या स्टॅक मेमरी लोकेशनला आपण डेटा सेंड करणार आहे. मला जर स्टॅकमध्ये डेटा पाठवायचा असेल तर त्याच्याकरता जो कमांड यूज करतात ती आहे पुश कमांड. ओके, त्या पुश कमांडने मी डेटा स्टॅकमध्ये सेंड करू शकतो. आणि स्टॅकमध्ये जो स्टोअर झालेला डेटा आहे त्याला मला जर बोलवायचं असेल, बाहेर काढायचं असेल तर आम्हाला कुठली इन्स्ट्रक्शन यूज करावं लागतं? पॉप इन्स्ट्रक्शन. विथ द पॉप इन्स्ट्रक्शन आय कॅन रिट्रीव्ह द डेटा फ्रॉम द स्टॅक. सो दॅट वी आर गोइंग टू डिस्कस नाउ. ओके, पुशिंग ऑन टू द स्टॅक. सो इन 8051 स्टॅक पॉइंटर. मग ते स्टॅक करता एक काय दिलेलं आहे? स्टॅक पॉइंटर दिलेलं आहे. सो दॅट स्टॅक पॉइंटर is points to the last location of the stack. Stack pointer काय आहे? It is a register which will point the location of the stack, last use location of the stack. As we push data onto the stack pointer is incremented by 1. Notice that the difference notice that this is different from many microprocessor, notably 80 in which stack pointer is decremented. So basically in case of 8051 when you are going to push the data, एक डेटा प्लेस केल्यानंतर तो परत डेटा मला जर पाठवायचा असेल तर स्टॅक पॉइंटर एकनी पुढे जातो. सो व्हॉट इज स्टॅक पॉइंटर? सो स्टॅक पॉइंटर इज अ रेजिस्टर. तो काय करतो? इथं जो स्टॅक असेल माझा, हे जे मेमरी लोकेशन आहे, ओके, हे जे मेमरी लोकेशन आहे याचा ऍड्रेस तो पॉइंट करणार. सपोज हे आहे मेमरी लोकेशन 07, हे आहे 08, ओके, त्यानंतर आहे 09. सो फर्स्ट माझा जो 8 बिट डेटा होता, मी पहिला 8 बिट डेटा कुठे स्टोअर होईल? 07 ला. ओके, नंतरचा जो 8 बिट डेटा आहे तो 8 बिट डेटा ऑटोमॅटिकली इथं सेंड झाल्यानंतर आहे ना स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू 1 ने इन्क्रीज होईल. इट विल इन्क्रीमेंटेड बाय 1 अँड इट विल शो 08. त्यानंतरच्या परत याला काय करेल? 8 ने इन्क्रीमेंट होईल आणि 09. सो स्टॅक पॉइंटर इज गोइंग टू बी इन्क्रीमेंटेड बाय 1 वेन यू आर गोइंग टू यूज पुश कमांड. प्रत्येक पुश कमांड नंतर स्टॅक पॉइंटर इज इन्क्रीमेंटेड बाय 1. ओके, आफ्टर एक्झिक्युशन ऑफ इच पुश इन्स्ट्रक्शन, प्रत्येक पुश इन्स्ट्रक्शन जेव्हा एक्झिक्यूट होईल तेव्हा स्टॅक पॉइंटर आहे. व्हॉट इज द स्टॅक पॉइंटर? स्टॅक पॉइंटर इज अ पॉइंटर, ओके, विच विल पॉइंट द ऍड्रेस और लोकेशन ऑफ द लास्ट यूज स्टॅक, लास्ट यूज मेमरी लोकेशन. ओके, मागचं आधीचं यूज झालेल्या मेमरी लोकेशनची काय व्हॅल्यू होती त्याला ते पॉइंट करतो स्टॅक पॉइंटर. ओके, अँड बाय डिफॉल्ट द व्हॅल्यू ऑफ स्टॅक पॉइंटर इज 07H. डिफॉल्ट व्हॅल्यू काय आहे? डिफॉल्ट व्हॅल्यू ती आहे 805 मध्ये 07H. पॉपिंग द कंटेंट ऑफ द स्टॅक बॅक इनटू अ गिवन रेजिस्टर. आता जसं आपण एखादं कंटेंट इथनं स्टॅक मध्ये पाठवलं, हा माझा एक सपोज रेजिस्टर होता एक्स रेजिस्टर मधनं मी ते स्टॅक मध्ये पाठवलं. ओके, आणि आता त्याच्याकरता जी इन्स्ट्रक्शन यूज होतं ती पुश, म्हणजे वी आर सेंडिंग द डेटा फ्रॉम एक्स टू स्टॅक. तसंच आता मला काय झालंय की नेक्स्ट याच्यामध्ये स्टॅक पासून डेटा घ्यायचा आहे, रिसिव्ह करायचा आहे वाय ला. ओके, सो आय हॅव टू यूज पॉप इन्स्ट्रक्शन. पॉप इन्स्ट्रक्शन काय करतं? स्टॅक पासून डेटा रिटर्न घेतं. ओके, सो इट विल रिसिव्ह द डेटा और इट विल रिट्रीव्ह द डेटा फ्रॉम द स्टॅक. ओके, सो पॉपिंग द कंटेंट ऑफ स्टॅक बॅक इनटू द गिवन रजिस्टर is the opposite process of pushing. With every pop, the top byte of stack is copied to the register specified by the instruction and stack pointer is decremented by 1. जेव्हा तुम्ही so when you are going to call the data from the stack, your stack pointer is decremented by 1. Okay, पॉप इन्स्ट्रक्शन, प्रत्येक पॉप इन्स्ट्रक्शनला स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू 1 ने कमी होईल आणि प्रत्येक पुश इन्स्ट्रक्शनला स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू 1 ने वाढत जाईल. Okay, so push instruction will increment the values of stack pointer by 1 and pop instruction will decrement the value of stack pointer by 1. Okay, so why it is important? Because it will give you the access to the latest data. ती जर मी यूज केली नाही, इन्क्रीमेंट डिक्रीमेंट झालं नाही तर तुमचा डेटाची जी व्हॅल्यू आहे ती तुम्हाला मिळणार नाही. फॉर दॅट पर्पज वी आर गोइंग टू सिम्पली डिस्कस वन एक्झाम्पल. से आय हॅव दिस रेजिस्टर. ओके, माझ्याकडे हा एक्स रेजिस्टर आहे आणि एक दुसरा माझ्याकडे वाय रेजिस्टर आहे. या एक्स रेजिस्टर मध्ये माझी एक व्हॅल्यू स्टोर्ड आहे 0011. ओके, अँड दिस व्हॅल्यू आय वॉन्ट टू सेंड टू द स्टॅक. ओके, अँड माय स्टॅक पॉइंटर हियर, स्टॅक पॉइंटरचं बाय डिफॉल्ट लोकेशन असतं 07H. तर 07H ला ती व्हॅल्यू जाईल 0011. ओके, 0011 हे कुठे गेलं? तुमचं 07H लोकेशनला. आता त्याच्यानंतर माझ्याकडे आणखी एक जर डेटा असेल
0 FF डेटा आहे माझ्याकडे. सेकंड डेटा इज FF. सो अगेन आय वॉन्ट टू यूज द पुश इन्स्ट्रक्शन. आता ही माझी सेकंड पुश इन्स्ट्रक्शन आहे. दिस इज माय फर्स्ट पुश इन्स्ट्रक्शन, दिस इज सेकंड. सो दिस स्टॅक पॉइंटर व्हॅल्यू इज नाऊ 8. स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू काय झाली आहे 8. आणि इथं 08H या मेमरी लोकेशनला माझा डेटा जाईल FFH. ओके, सो इन दिस वे when you are going to use stack pointer, okay, with push instruction the value of stack pointer is going to be increased by 1. आणि तेच जर मला इथनं डेटा बाहेर काढायचा आहे आता, ओके, 08 वरचा डेटा होता 07 वरचा, तुम्हाला वाय रेजिस्टरला घ्यायचा आहे, तुम्हाला कुठली इन्स्ट्रक्शन यूज करावं लागेल, पॉप. ओके, आणि या स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू जी 08 होती ती आता काय होईल, पॉप इन्स्ट्रक्शननी डिक्रीमेंट होईल आणि ती इथे येईल 07. ओके, सो व्हॉट एव्हर द डेटा इज 00110 FFH जो डेटा आहे तो आता मी कुठे घेत आहे, वाय रेजिस्टरला. सो पॉप इन्स्ट्रक्शन यूज केली की स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू 1 नी कमी होतं आणि पुश इन्स्ट्रक्शननी स्टॅक पॉइंटरची व्हॅल्यू 1 नी वाढते. ओके, सो इज इट क्लिअर? इज इट क्लिअर? लक्षात येते, पुश इन्स्ट्रक्शनने काय होईल, व्हॅल्यू स्टॅक पॉइंटरची 1 नी वाढेल आणि 1 नी वाढल्यामुळे तुमचं ते कंटेंट ओव्हर राईट होणार नाही. ओके, अदरवाईज त्याच मेमरी लोकेशनवर जर तुम्ही परत परत यूज केले गेले तर ते कंटेंट ओव्हर राईट होईल. इफ यू आर नॉट गोइंग टू इन्क्रीमेंट द स्टॅक पॉइंटर, तेच मेमरी लोकेशन परत परत परत, सिम्पल, तुम्ही क्लासमध्ये एका याच्यावर लिहिते, नोटबुकमध्ये लिहिते, ओके, आणि एकाच पेजवर कुठलंही लेक्चर आलं की एकाच पेजवर ते पेज भरलं आणि त्याच्यावरच तुम्ही परत परत कॉपी करत गेले, सो दॅट इज गोइंग टू बी ओव्हर रिटन. ओके, so I don't want to overwrite the content because when I'm going to overwrite the previous content is going to be deleted. या केसमध्ये प्रिव्हियस कंटेंट रिप्लेस केला जाईल न्यू कंटेंटनी. त्याकरता आपल्याला त्याची व्हॅल्यू काय करायची आहे, इन्क्रीज करायची. ओके, अदरवाइज द प्रिव्हियस कंटेंट इज गोइंग टू बी डिलीटेड. सो इज इट ओके? ब्रेक घ्यायचा 5 मिनिटांचा? हो सर. चालेल.